नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कटवडा। हा पहा, ह्या अशा पद्धतीने आपण बनवणार आहोत। चला तर मग साहित्य पाहूया। इथे मी 2 कांदे, मीडियम कांदे आहेत, ते बारीक असे उभे कापून घेतलेले आहेत। ते भाजून घ्यायचे आहेत। गॅस चालू करून घेतलेला आहे आणि हे आता गुलाबी रंग येईपर्यंत यांना आता भाजून घ्यायचं आहे। आता कांद्याने थोडा थोडा रंग बदललेला आहे। त्यामध्ये 1 चमचा एवढं तेल घालून घ्यायचं आहे। आणि ह्या तेलामध्ये हा कांदा आता भाजून घ्यायचा आहे। कांदा आता छानपैकी भाजून झालेला आहे। हे पहा, या प्रकारे असा कांदा भाजून घ्यायचा आहे। आता तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे। आता त्यामध्ये मी ओला नारळ किसून घेतलेला होता। मग त्याचं खोबरं आहे हे ओल्या नारळाचं, मग तेही आता भाजून घ्यायचं आहे। खोबरं पण बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे छानपैकी। आता खोबरं पण छानपैकी असं भाजून झालेलं आहे। हे जास्त करपवून घ्यायचं नाहीये, एवढंच हे असं भाजून घ्यायचं आहे। आता हे पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। गरम तव्यावरतीच गरम मसाला अख्खा आहे घेतलेला, तो भाजून घेणार आहोत। 1 मोठी वेलची घेतलेली आहे, 1.5 इंच एवढं दालचिनी घेतलेली आहे आणि हे जायफळचा 1 छोटा तुकडा घेतलेला आहे। 6 ते 7 लवंग घेतलेली आहे आणि 1 चमचा एवढा मी काळी मिरी घेतलेली आहे। आणि हा गरम मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। असं ह्यांना 2 मिनिटं एवढं असं गरम करून घ्यायचं आहे। हा पहा, आता भाजून झालेला आहे, तो आता काढून घ्यायचा आहे। 1 चमचा एवढं मी बडीशेप घेतलेली आहे आणि अर्धा चमचा एवढं मी शाही जिरं घेतलेलं आहे। हे पण तडतडे एवढंच गरम करायचं आहे फक्त। आता हे काढून घेऊया आपण एका प्लेटमध्ये। आता हे सर्व वाटण आणि गरम मसाले पण मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे वाटण आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। या अशा प्रकारे वाटण बनवून घ्यायचं आहे। या वाटणामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे, असं हे बनवून घ्यायचं आहे। आपण आता कट बनवायसाठी घेऊया। गॅसवरती मी 1 भांडं ठेवलेलं आहे, गॅस चालू करून घेते। भांडं गरम झालं की त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे। त्यामध्ये मी 2 चमचे एवढं तेल घालून घेते फोडणीसाठी। 2 चमचे एवढं तेल घातलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी कांदा घालून घेते। कांदा अर्धा कापून घेतलेला आहे। हा बारीक कांदा कापून घेतलेला आता छानपैकी असा रंग बदलत आलेला आहे कांद्याचा। त्यामध्येच कढीपत्त्याचे 10 ते 15 एवढी पानं घालून घ्यायची आहेत। अर्धा चमचा एवढा आलं घालून घेते। आलं आणि लसूणची पेस्ट आहे, ही जाडसर असं करून घेतलेलं होतं। आणि ही फोडणी आता छानपैकी अशी परतवून घ्यायची आहे। गॅस बारीकच करून ठेवायचा आहे, जास्त मोठा नाही करायचा। आणि या फोडणीमध्येच हे 1 चमचा एवढा मी मालवणी मसाला घालून घेते। आपण मालवणी पद्धतीमध्ये आज कटवडा बनवणार आहोत। हा मोठा 1 चमचाभर मालवणी मसाला घातलेला आहे। पाव चमचा हळद। हे मसाले यामध्ये छानपैकी परतून घ्यायचे आहेत। आणि इथे मी चण्याचं पाणी घालून घेते। आपले लाल चणे होते हे घेतलेले,
त्याचं पाणी घालून घेतलेलं आहे. लाल चणे उकडवून घ्यायचे आहेत आणि त्याचं वरचं जे पाणी येतं ते कट बनवण्यासाठी घेतलेलं होतं. आणि आता हे छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. 1 चमचा एवढा मी हे लाल चणे पण त्यामध्ये घालून घेते. आता आपण कट बनवून घेतला होता, त्याला आता छानपैकी उकळी येत आहे. त्यामध्येच मी अर्धा टोमॅटो कापून घेतला होता, तो घालून घेते. बारीक टोमॅटो कापून घ्यायचा आहे. आणि यामध्येच मी 1 चमचा एवढं म्हणजे छोटे 4 चमचे एवढं मी वाटण घालून घेते. आणि त्यामध्ये तुम्हाला जेवढं घट्ट पातळ जेवढं पाहिजे असेल तेवढा असा हा कट बनवून घ्यायचा आहे. आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता आपण कट इकडे एका साईडला उकळसा ठेवलेला आहे. कटाला आता छानपैकी उकळी येईपर्यंत आपण आता दुसऱ्या बाजूला वडा बनवण्याची तयारी करून घेऊया. कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 2 चमचे एवढे तेल घालून घेते. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये राई तडतडून घ्यायची आहे. 1 चमचा एवढी राई घातलेली आहे. राई छानपैकी तडतडलेली आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहे. 1 चमचा एवढी अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट घालून झालेली आहे. त्याबरोबरच मी अर्धा चमचा एवढा हिंग घेतलेला आहे. या फोडणीमध्ये हिंग पण आता ह्या फोडणीमध्ये छानपैकी असं परतवून घ्यायचं आहे. आता फोडणीमध्ये मालवणी मसाला घालून घेते. मालवणी मसाला मी 1 चमचा एवढा घातलेला आहे. तुम्ही यामध्ये लाल तिखट जरी असलं तरी घालू शकता. आणि यामध्येच आता या फोडणीमध्ये आपण बटाटे घालून घेऊया. हे 4 मीडियम साईजचे बटाटे होते, ते मी बारीक कापून घेतले होते. आणि आता फोडणीमध्ये छानपैकी असं परतून घेऊया. यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि हे सर्व मिश्रण मॅशरने बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, भाजी किती खूप सुंदर अशी दिसते. आपण ह्याचे आता वडे बनवणार आहोत. आणि मॅशरने बारीक करून घेताना जास्त बारीक करून नाही घ्यायचे आहेत. आणि यावरतीच चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, अशी जाडसर अशी भाजी बनवून घ्यायची आहे. बटाटा त्याचा जास्त बारीक करून टाकायचं नाही आहे. ही आता वड्यांसाठी भाजी तयार आहे. गॅस बंद करून घेते. आपण वडा तळण्यासाठी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि हे त्याचं अगोदर पीठ बनवून घ्यायचं असतं. मग हे बेसन पीठ मी 4 चमचे एवढं घेतलेलं आहे, मोठे 4 चमचे. त्यामध्येच 1 चमचा एवढं तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि पाव चमचा एवढी हळद घालायची. आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिश्रण पातळ असं बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही, असं बनवून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल पण आता छानपैकी गरम होत आलेलं आहे. हे अशा प्रकारे मिश्रण बनवून घ्यायचं आहे.
जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि ह्या प्रकारे असे वडे बनवून घ्यायचे आहेत गोल गोल. हे यामध्ये घालून घ्यायचे आहेत पिठामध्ये. आणि हे असे पिठातून काढून असे तेलामध्ये छानपैकी असे सोडून घ्यायचे आहेत. या वड्यांच्या पिठामध्ये आपण बेसन पीठ जे घेतलं होतं त्यामध्ये तांदळाचं पीठ घातल्यावरती वडे छान खुसखुशीत असे तयार होतात. आता अशा प्रकारे आता वडे आता छानपैकी बनवून झालेले आहेत. ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, वडे बनवून तयार झालेले आहेत. आणि ह्या प्रकारेच आता बाकी सर्व वडे आता आपण बनवून घ्यायचे आहेत. हे आता अशा प्रकारे कटवड्यामध्ये हे असे वडे ठेवून घ्यायचे आहेत. आणि ह्याच्यावरती असा हा कट घालून घ्यायचा आहे. यावरती अशी थोडीशी अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि यावरती असा थोडासा कांदा. हे पहा, ह्या पद्धतीने आपला आता कटवडा बनवून तयार झालेला आहे. ह्या पद्धतीने अशी रेसिपी बनवून घ्यायची आहे. आणि ही जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि जर या चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.